सावंतवाडीतील योगेश आर्याला स्वप्न पडलं त्याप्रमाणे घडलं। खेडच्या भोसते घाटात मृतदेह सापडला। या प्रकारानंतर चांगलीच खळबळ माजली। आर्याच्या सोशल मीडियावरून या संदर्भातील व्हिडिओ देखील व्हायरल होताय। त्याचं स्वप्न काय होतं, खेडमध्ये तो कसा पोहोचला, याचे सगळे व्हिडिओ त्यानं पोस्ट केले। हेलो गाइस, मी निकित आर्या उर्फ योगेश आर्या। मी गेले 5 दिवस खेड इकडे भटकत आहे। का ते मी तुम्हाला एक्सप्लेन करेन। सध्या मी 5 दिवस झाले कंटिन्युअसली पोस्टे घाट इकडे भटकत आहे। द रिझन बिहाइंड इज दॅट 16 ऑगस्ट 2024 तर रात्रीपासून मला एक व्यक्ती माझ्या ड्रीम्समध्ये येत आहे। अँड ती व्यक्ती रेनकोट घालून आहे, ब्लॅक शूज आहे आणि एक बॅग आहे आणि ती व्यक्ती माझ्याकडे हेल्प मागत आहे। मी खूपदा इग्नोर केला, ऑलमोस्ट 15 डेज आहे इग्नोर केला, काहीच हे केलं नाही। मला वाटलं मे बी इट्स जस्ट ड्रीम अँड ऑल, पण इट्स नॉट ड्रीम, इट्स व्हेरी सिरियस मॅटर। दॅट गाय इज कंटिन्युअसली कमिंग इन माय ड्रीम्स आणि मला झोप पण लागत नाही आहे। किती दिवस झाले मी त्याला शोधतोय, जसा तो गाईड करतो माझ्या ड्रीम्समध्ये तसा मी त्याला फॉलो करतो। आणि आता मी ह्या पोस्टे घाटमध्ये आहे। आता मी सगळ्यात हायेस्ट लेवलला आहे घाटाच्या। बाय रोड आय एम सर्चिंग इट, हू द गाय इज आय डोंट नो, बट आय एम ट्राइंग टू हेल्प हिम बिकॉज this is not normal case. This is very connected to my subconscious. ती व्यक्ती कंटिन्युअसली माझ्याकडे हेल्प मागत आहे। फॉर वॉट रिझन आय डोंट नो, बट आय फील दॅट ही नीड्स हेल्प अँड इन सर्च ऑफ हिम आय हॅव कम हिअर। आणि मी ते करून नक्की करणार आहे। आय विल हेल्प हिम हावेवर इट माइट बी, आय विल हेल्प हिम। थँक्यू। दरम्यान भोसते घाटाच्या रस्त्यावर असलेल्या टपरीवर त्यानं मार्गाची चौकशी केली होती। त्या टपरीवाल्यानं योगेश आर्याला घाटावर जाण्याची माहिती दिली होती। टपरीवाल्यानं योगेश बाबत सांगितलेली माहिती पाहूया। तो बघा, तो डोंगर, 2 टावर दिसत आहेत। तेवढा कॅमेरा चांगला नाही, मी ट्राय करेन झूम करायला। हा डोंगर माझं स्वप्न द्यायचा विथ दॅट मॅन वुमन, दोन पण ती व्यक्ती जी होती ती हे डोंगरातच काहीतरी आहे, सिग्नल देत आहे मला। टपरी आहे, काका नाही आहेत वाटतं। आता या टपरीवाल्या काकानेच मला डोंगरात कसं जायचं ते गाईड केलेलं पाहिजे। आता चढू का नको एवढ्यात, पाय दुखले माझे, पाय रोडच आहे रे, बट मला एक पेनिंग लेग्सपेक्षा फिंगर्स आर इचिंग, थोडा इचिंग फील होते आहे पायात। बघा तो डोंगर, इकडे काय कन्स्ट्रक्शन काम चालू आहे रोडचं, ब्रिजचं काम आहे ते बघा। इथे आला त्याने 2 वडापाव मागितले। वडापाव खाल्यानंतर त्या टॉवरबद्दल माहिती विचारली की त्या टॉवरजवळ जायला रस्ता कसा आहे, रस्ता समोर टॉवर दिसतात आहे, सरळ रस्ता आहे का? तर मला नाही, ते जंगल आहे तिकडे, जायला सिमेंटच्या रोडने जावं लागेल। म्हटलं ठीक आहे, मला 6 बिस्किटचे पुढे द्या। पुढे घेतल्यानंतर म्हणलं माझी टीम येणे ते मागून। तर मला तू कुठून आला आहेस? तर म्हणजे मी एसटी स्टँडवरून आलेलो आहे। आता मी पुढे जातो, म्हणलं काय काम होतं ना, तिकडे आम्हाला काम करावं। इथे पण टॉवर आहे, रेल्वे स्टेशन आहे, समोर एक टॉवर आहे, तर ना आम्हाला तो मल्टी कंपनीचा चॅनल असल्यामुळे तिथेच काम करायचं आहे। मी आता पुढे जातो, माझी टीम मागून येईल, असं करतो। रस्त्याने जायचं, बरं मला की जंगलातूनच जाऊ का? तर म्हणलं जंगलात सगळ्या चिखल असणार, तिकडे कुठे जातो त्या रस्त्याने जा। तर गेल्यानंतर इथून पैसे 60 रुपयाचं पेमेंट करून निघून गेला। पोलिसांनी या प्रकरणी तपासाचा वेग वाढवलाय। मात्र योगेशच्या सोशल मीडियावरील पोस्ट, त्यानं केलेल्या स्वप्नांचा दावा आणि सापडलेला मृतदेह यावरून उलटसुलट चर्चा रंगताय।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.